Arey, I'm pretty sure right say we'll reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. सिंधुदुर्गातील कुणकेश्वर यात्रेसाठी हजारो चाकरमानी सिंधुदुर्गात दाखल होत असतात. कोणत्याही परिस्थितीत कोकणात यायचं या ओढीनं चाकरमानी मिळेल त्या साधनानं जिल्ह्यात येत असतात. सिंधुदुर्गात दाखल होण्यासाठी निघालेल्या चाकरमान्यांनी दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस हाऊसफुल झालेली पाहायला मिळत होती. तर दादर स्टेशनवर तोबा गर्दी होती. त्यामुळे चाकरमान्यांनी कोकण रेल्वे प्रशासनाबाबत प्रचंड तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांचा थेट दादर स्टेशन आणि तुतारी एक्सप्रेसमधून ऑन दी स्पॉट रिपोर्ट पाहूया. महाशिवरात्रीनिमित्त जे आहे कोकणची चाकरमानी जे आहे ते देवगडच्या दिशेने कोकणेश्वरच्या दिशेने रवाना झालेलं पाहिजे. या ठिकाणी दादरला उभा आहे आणि रात्रीची 12:05 जी आहे कोकणामध्ये डेल दाखल होऊ लागलेले आहेत. शिवरात्रीची धूम पाहायला मिळते, गर्दी पण पाहायला मिळते. तू कुठे निघाला आहे? तुमची यात्रा विशेष करणार आहे. अणावमध्ये हे रहिवासी आहेत. तुम्ही कुठे निघाला? तुमच्या महाशिवरात्र आहे, कुणकेश्वर जास्त प्रसिद्ध आहे. कुठे निघाला तुम्ही? लांजासाठी. शिवजयंती उत्सव आणि शिवरात्र एकत्र आले. मित्राला सोडायला आलो, बघतोय तर इकडे खूप गर्दी दिसते स्टेशनवर. आता ट्रेन तर मिळाली आहे. तुम्ही कुठे निघालात? हां, तुम्ही कुठे निघालात? बिलोड्याला निघालो आणि ह्या ट्रेनमध्ये ना रिसोर्टचे पॅसेंजर खूप चढतात. तर कृपया कोकणसादला माझी विनंती आहे की तुम्ही एक आवाज उठवा की रिझर्वेशन लोक नाही करत असेच चढतात. तर त्यांच्यासाठी काहीतरी करा. जे रिझर्वेशन करतात ते पाठी राहतात आणि हा नेहमीचाच प्रॉब्लेम आहे. असा आमचाच नाही आहे. असं आता पण तुम्ही बघू शकता की रिझर्वेशनवाले पाठी राहतात आणि ऑन रिझर्वचे चढतात. 2 दिवस सुट्टी आहे. उद्या शिवरात्र आहे, पुन्हा शिवजयंती आहे. अशा वेळी तुम्ही निघालात गावी, काय मोहाल असेल? कोकणामध्ये महाशिवरात्र हे आणि गणपती ह्याला प्रचंड गर्दी असते. वातावरण खूप हे असं. रेल्वेचे RPF इथे जागेवरती नसतात. वास्तविक घर म्हणजे अशा वेळेला RPFचा इथं पारा पाहिजे होता की लोकांना सुविधेचे क्रॉस करा. 4 महिने अगोदर बुकिंग केलेलं आहे. लोकांना त्याचं RPF ना रेल्वे सुटत कोणाला सुटत नाही त्याचा. देशाची अशी रेल्वे स्पॉट आहे जो कोकणामध्ये जाणाऱ्या सगळ्या गाड्या आवश्यक असतात आणि त्याच ठिकाणी कधी गाड्या जोडल्या जातात. काय म्हणणं आहे तुमचं? या आपल्या कोकणावर नेहमीच अन्याय करतात. नेहमीच आमच्याकडे गाड्या कमी हे सगळं नाराजी आहे. अजून काही चाकरमानी जे आहे ते निघालेले आहेत. ही सगळी दृश्य आपण बघतोय की चाकरमानी जे आहे, चाकरमानी जे आहेत देवगडच्या दिशेने निघालेले आहे. जी गर्दी आहे, गर्दी पाहायला मिळते. जो वाट मिळेल त्या ठिकाणी दिसण्याचा प्रयत्न करतो. विशेषतः मी कोकणसाद लाईव्हच्या दर्शकांना दाखवू इच्छितो की तुतारी 12:05 सुटणार आहे. 5 मिनिटं काय शिल्लक आहे. कुठे निघाला तुम्ही आणि गर्दी पाहायला मिळते? कुठे निघाला? गोव्याला. विशेषतः महाशिवरात्रीसाठी हे जे पर्यटक आहेत, काही पर्यटक पण 2 दिवसाची सुट्टी आहे, याचा आनंद घेण्यासाठी गोव्याला निघाले पाहायला मिळतात. दादर स्टेशन आहे. सगळे दृश्य जे आहे दृश्य मी दाखवू इच्छितो कोकणसाद लाईव्हच्या दर्शकांना की फक्त 15 मिनिटापूर्वी ही तुतारी आली आणि याचा जर गर्दीचा माहोल बघितला तर तो माहोल होता तो एवढा भयानक होता. तुम्ही कुठे निघाला?
लांजासाठी निघाला. काय विशेष असतं लांजामध्ये? तुम्ही दरवेळी प्रवास करता त्यावेळेची गर्दी आणि आताची गर्दी कशी आहे? सिंगल ट्रॅक आहे त्याचा काय परिणाम होतो किंवा ही गाडी उद्या किती वाजेपर्यंत होते? गाडी करण्याचा खूप त्रास होतो. इच्छा असून सुद्धा ट्रेनमध्ये तिकीट मिळत नाही. रोडने प्रवास करू शकत नाही, बाय रोड करू शकत नाही, कारण की मुंबई गोवा जो महामार्गाचं काम चालू आहे अजूनही बऱ्याचशा तालुक्यांमध्ये त्याचं काम पूर्ण असल्या कारणाने लोक प्रिफर करतात ट्रेनने जायला. पण ट्रेनमध्ये पण सिंगल ट्रेन असते, सिंगल लेन असल्या कारणाने लोकांना तिकीट मिळत नाही, म्हणून कोणत्या उत्सवांना त्यांना पोचता येत. ही सगळी दृश्य आहेत हे लांजाचे काही दर्शक होते. ही 3 टायर एसी पासून आपण बघतोय की जो जागा मिळेल त्या ठिकाणी घुसण्याचा प्रयत्न करतो. अजून काही आपल्यासोबत पर्यटक आहेत. काका, पुढे निघाला आणि रिझर्वेशन आहे का? गाडी तुम्हाला सीट मिळाली का? पुढे निघाला रत्नागिरीला हाच रिझर्वेशन किती दिवसापूर्वी केलेलं होतं? आज सकाळी तात्काळमध्ये रिझर्वेशन. हे सगळे अजूनही धावपळ चालू आहे, कारण 12 वाजलेले आहेत. 5 मिनटं जी आहेत ही 5 मिनटं शिल्लक आहेत आणि 5 मिनटं शिल्लक असताना 5 मिनटं शिल्लक असताना सगळी दृश्य जी आहे ती दृश्य आपण बघतोय. चाकरमान्यांची जी धावपळ आहे ही धावपळ पाहायला मिळते. याचं कारण आहे कुणकेश्वरच्या यात्रेसाठी महाशिवरात्रीनिमित्त हे सगळे जे आहेत शिवभक्त शिवभक्त निघालेले आहेत आणि यानंतर काही वेळामध्येच ही ट्रेन जी आहे या ठिकाणी सुटणार आहेत. अजूनही काही जे आहे दर्शक म्हणजे तुम्ही कुठे निघालात? वाराणसी पणचे दर्शक आपल्याला पाहायला मिळत आहेत. जे अनेक काही महिला आहेत त्या महिलांना आपण जातो. मॅडम तुम्ही कुठे निघालात आणि शिवरात्रीसाठी निघाला कुठे निघाला? बुलढाणा सगळे दर्शक निघाले आहेत. अजून काही जे आहेत हे सगळे पाहायला मिळत आहेत की कशा पद्धतीने ते सगळी स्थिती आहे की याच ठिकाणी काही वेळापूर्वी एवढी तोबा गर्दी होती की इथल्या गर्दीतून निश्चितच आपल्या बोगीमध्ये डब्यामध्ये निघणं फार कठीण होतं. आणि सगळे दृश्य जे आहे ती दर्शकांना मी दाखवू इच्छितो की दादरवरून जे आहे ती अकरा डबल झिरोची गाडी निघालेली आहे. विशेषतः दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस आहे आणि मोठी गर्दी जी आहे गर्दी पाहायला मिळते. त्यानंतर मी थेट जातोय बोगीमध्ये. आणि कन्फर्म नाही आहे. 31 वेटिंग लिस्ट आहे. मग अशा वेळी काय समस्या आहे तुमची? अशा वेळेला समस्या म्हणजे जायचं तर गावी जायचंच तर आहे, पण कोकण रेल्वेने व्यवस्था करायला पाहिजे की एक्स्ट्रा डबे लावायला पाहिजे अशा वेळेला. पण आता नाहीतरी स्लीपर कोचमध्ये सुद्धा तुफान गर्दी आणि जनरलमध्ये सुद्धा तुफान गर्दी आहे. तुम्ही कुठे जात आहे? मी रत्नागिरीला जातो. मग तुमचे खासदार काय करतायत नेमकं? काहीच करत नाही. कोकण रेल्वेसाठी नाराजी आहे खासदारांविषयी? हो, नक्कीच नाराजी आहे. कधी बोलणं झालंय खासदारांशी किंवा प्रश्न टाकलाय का टपालातून? किती वेळ झाले? विनायक राऊत, तुम्ही बघत असाल तर तुमच्यावर जी नाराजी आहे, कारण इथल्या प्रवाशांचं म्हणणं आहे की तुम्ही लक्ष देत नाही. अजून काही प्रवासी आहेत, काय म्हणणं आहे तुमचं? आता अशा गर्दीच्या वेळेला 2-4 डबे एक्स्ट्रा लावले पाहिजे. स्लीपर कोच, 2 जनरल डबे आणि 2 AC. मग मंत्र्यांना किंवा येण्या जाण्यासाठी सुपर क्लासवर असतो किंवा A1 असतो, तुमची काय गैरसोय होते? नाही ना, आता आम्ही चाललो तर गावी जायचं तर उद्या महाशिवरात्री जाणं गरजेचं गावी आहे. जाणे पण गरजेचंच आहे. तुम्ही कुठे निघालात? गाव कुठचं? रत्नागिरी, जयगड, रत्नागिरी. करडेश्वर मंदिर, करडेश्वर फेमस मंदिर होतं. रत्नागिरीमध्ये हे काही पर्यटक आहेत म्हणजे विशेषतः चाकरमानी आहेत. तुम्ही कुठे निघालात आणि कन्फर्मेशन आहे का? कन्फर्मेशन आहे. 8 वेटिंग आहे रत्नागिरीला.
दरवर्षी जाता अशा पद्धतीने? काय अनुभव आहे या गर्दीमध्ये? किती रुपयाचं तिकीट काढलंय तुम्ही आणि कन्फर्मेशन न झाल्यामुळे काय समस्या आहे? किती तास तुम्हाला इथे बसून प्रवास करावा लागणार आहे? 8 तास प्रवास आहे. मग काय समस्या असतील तुम्हाला 8 तासाच्या प्रवासामध्ये? काय महिना पहिल्यांदा चालू आता काय नाराजी आहे तुमची? मग राजकारणी असेल, सरकार असेल किंवा इथं रेल्वे प्रशासन असेल? तरी ट्रेनचं सुरू केलं पाहिजे. काय सीझनच्या वेळी ट्रेन एक्स्ट्रा सोडण्यात कोणाची चुकी याच्यात काय नाही. तुम्ही किती दिवसापूर्वी तिकीट काढलेलं? तत्कालमध्ये सकाळी तत्कालमध्ये. ही सगळी दृश्य आहेत की दर्शकांना मी पूर्ण सांगता दाखवू इच्छितो. तुतारी एक्सप्रेस जी आहे थोड्याच वेळात या ठिकाणी रवाना आहे. अजून काही जर तुम्ही केव्हा तिकीट काढलेलं होतं? कुणकेश्वरला निघालात काय? आम्ही सावंतवाडीला निघालोय. 4 महिन्यापूर्वी आम्ही तिकीट काढलं. खरं तर B3 मध्ये तुम्ही B2 मध्ये बसलायत. काय समस्या जाणवत आहेत? गर्दी तर पाहायला मिळते. गर्दी प्रचंड आहे. गर्दीविषयी काय वाद होत नाही. कारण याच्या अगोदरची जी गाडी गेली ती तर ओसंडून वाद होती. त्या तुलनेत इथं थोडंफार बरं आहे, पण इथे गर्दी आहे. कुठच्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही निघालात आणि सहकुटुंब आहात काय? आम्ही सहकुटुंब आहोत सगळे. आणि टोटल आमचा कोकण दौराच आहे. म्हणजे मालवण बघणार आहोत, आम्ही सिंधुदुर्ग बघणार आहोत, सावंतवाडी बघणार आहोत. शिवजयंतीसाठी निघालात कुणकेश्वर यात्रा? नाही शिवजयंतीसाठी नाही. आम्ही आपलं फॅमिली ट्रिप असते. मॅडम, खरं तर आज गर्दी आहे. पहिल्यांदा प्रवास करता, काय अनुभव आहे रेल्वे? ॲक्च्युली आम्ही मुंबईला जास्त येत नाहीये. म्हणजे ट्रेनचा प्रवास कमी असतो यांचा, त्यामुळे एवढं काय सांगू शकत. 4 महिन्यापूर्वी बुकिंग होतं? हां, 4 महिन्यापूर्वी 4 महिन्यापूर्वी महाशिवरात्रीचं बुकिंग आहे आणि हे सगळं दृश्य आहे B2 मधलं. हे सगळं दृश्य पाहायला मिळतं की कशा पद्धतीने गर्दी आहे. उद्या कुणकेश्वरची महत्त्वाची यात्रा होते शिवरात्रीनिमित्त. कोकणामध्ये रत्नागिरीपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे महाशिवरात्री उत्सव मोठा उत्सव साजरा केला जातो. यानंतर बॅक टू बॅक म्हणजे रविवारी 19 तारीखला शिवजयंती उत्सव आहे आणि शिवजयंती उत्सवासाठी मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे आहेत ते शिव येत असतात. अजून काही लोक आहेत. तुम्ही कुठे निघालात? सावंतवाडीला. काय शिवरात्री उत्सवासाठी माहोल दिसतोय सगळा? किती दिवसापूर्वी बुकिंग केलं होतं? कन्फर्म नाही. मग यामध्ये तुम्ही त्यांची बुकिंग गोव्याची. बघा, या रिझर्वेशन सिस्टीममध्ये तुम्ही सगळी दृश्य जे आहेत ते दृश्य तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने गर्दीचा माहोल आहे. यापूर्वी जी कोकण कन्या एक्सप्रेस गेलेली होती यामध्ये पण गर्दी पाहायला मिळत होती आणि निश्चित या गर्दीचा फटका खरं तर नाराजी व्यक्त केली जाते. इथले राजकारणी असतील, खासदार असतील, सरकार असेल. का किती दिवसापूर्वी बुकिंग केलं? तात्काळमध्ये काढली. आजच काढली? कन्फर्म झाली? हो, कन्फर्म. कितीचं तिकीट काढलं? एकटेच निघालात काय? कुठे निघालात? कुठे? कणकवली. कोकणातली सगळी मंडळी आहेत. तुम्ही कुठे निघाला? कुडाळ. केव्हा तिकीट काढलेलं? आज सकाळी तत्काळमध्ये. कन्फर्म झालं? ही सगळी समस्या आहे. अजून काही लोक आहेत. कुठे निघालात तुम्ही? कलेश्वर नेहरू. केव्हा तिकीट काढलं होतं? 2 महिने. सहकुटुंब आहेत? एकटे जण. काय समस्या आहेत रेल्वेविषयी? विशेषतः आज उद्या शिवरात्र उत्सव होतोय आणि अशा वेळी तिकीट कन्फर्मेशन 2 महिने झगडावं लागलं. कोकणकन्याला आणि या तुतारीला काय हेच प्रॉब्लेम दिसतात. तिकीट मिळतच नाही कोकणकन्याला आणि तुतारीला. 2-3 तत्काळमध्ये काढताना कदाचित मिळालं तर मिळालं, पण वेटिंग लिस्ट कधीच कन्फर्म होत नाही. कधीच होत नाही. काय समस्या आहेत या तुतारी, विशेषतः तुतारी म्हणून? कसं कन्फर्म करतात तेच समजत नाही. अजून कसे काय द्यायचं, काय कन्फर्मेशन असतं की वाटतं की आपल्याला इव्हन स्टार्टिंग जरी काढली तर खालचं सीट देत नाही, लोवरच्या देत नाही. ती वरचेवर थोडी सीट वगैरे वरच्या सीट वगैरे देत नाही. आणि मला वाटतं तात्काळमध्ये काढल्यानंतर खालच्या सीट वगैरे काही त्यांचं काहीतरी बुकिंगच्या वेळेला खूप समस्या नशी होती. गाडी पूर्ण रिकामी असली खालच्या सीट कधीच मिळत नाही.
अजून काही पर्यटकात कुठे निघालात तुम्ही आणि जागपूरला निघालो आहे महाशिवरात्रीच्या लावण्यासाठी आम्ही निघालो. किती दिवसापूर्वी तिकीट काढलेलं? आम्ही तिकीट जवळजवळ 2 महिने अगोदर काढलं होतं. कन्फर्म मिळालेलं? नाही कन्फर्म नव्हतं, वेटलिस्ट होतं पण झालं कन्फर्म. सहकुटुंब आहे, छोटी पण पाहायला मिळते. काय असतो राजापूरला शिवरात्री? राजापूरला उत्सव म्हणजे स्वयंभू महादेव मंदिर आहे आमचं सौंदर्य कानडेवाडी याच्यामध्ये. तर तिथे महाशिवरात्रीचा उत्साह दरवर्षी साजरा केला. त्यानिमित्त कामासाठी आपण मुंबईलाच नोकरी धंद्यासाठी आपल्या गावात असतो, तर गावाकडे जाणं येणं आपलं तसं होत नाही. तर आता हे असं एक निमित्त म्हणून गावी जाण्याचं आम्हाला एक संधी मिळाली. त्यासाठी तुम्ही प्रवास करता पहिल्यांदा चाललाय? हा प्रवास आणि इतर वेळेचा प्रवास काय फरक जाणार? गर्दी आहे. ही सगळी दृश्य आहेत गर्दीमध्ये. खरं तर जे आहेत दुरून 2-3-4 महिन्यापूर्वीचं बुकिंग पाहायला मिळतं. तुम्ही किती महिन्यापूर्वी तिकीट काढलेले आहे? आज तत्काळमध्ये कन्फर्म झाले फर्स्ट. पुढे झालात तुम्ही? राजापूर. बरीच लोक आहेत राजापूर रत्नागिरीमध्ये. का तू कुठे झालात तुम्ही? किती दिवसापूर्वी तिकीट काढले? तुम्ही कुठे निघालात? आम्ही कणकवली. शिवरात्रीसाठी? शिवरात्री आणि घरचा कार्यक्रम किती दिवसापूर्वी तिकीट काढला? नाही तात्काळ रात्रभर जागून तिकीट काढले बायकावर. काय समस्या आहेत? तुतारीच्या नेहमीच समस्या असतात. काय समस्या आहेत अजून? तुतारीच्या नाही, अशा अनेक गाड्यांच्या समस्या आहेत. जे कोकणातून गाड्या बऱ्याच धावतात पण आपल्या कोकणी माणसाला असं तिकीट मिळत नाही. असं एक कोटा सिस्टीम ठेवायला पाहिजे. ज्या बाहेरच्या गाड्या आहेत त्यामध्ये कोटा सिस्टीम कोकणातून लोकांना ठेवायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे गव्हर्नमेंट. खरं 2च गाड्या आहेत, कोकण कन्या तुतारी आणि जनशताब्दी. बाकी सगळ्या या मत्स्यगंधा म्हणजे त्या लोकांसाठी केरळ लोकांसाठी. तेच तर तुमच्या मार्फत आम्ही मागणी करतोय की 50% आमच्यासाठी असायलाच पाहिजे. सरकारने करायलाच पाहिजे की ज्या कोकणातून गाडी धावतात त्यांच्यासाठी सोय कमी आणि इतरांसाठी जास्त. आणि गाड्याचा रेट जो आहे तो मला असा आजच समजला तात्काळमध्ये काढते वेळी की कणकवलीपर्यंत जे तिकीट आहे आणि त्याच्या पुढे 500 रुपयात ते मला वाटते कर्नाटक काय कुठपर्यंत 500 रुपयात पुढे जातात. म्हणजे त्यांचा बेनिफिट झाला आहे. पण आमच्या लोकांना ऑलरेडी हे महागात पडतं. म्हणजे तात्काळ काढणं किंवा जास्त पैसे देऊनच काढणं म्हणजे खिशाला हे खर्चिकच भाव आहे ना कोकणातल्या लोकांना. 910 रुपये आहे ते आता 1225 रुपये. काय आम्ही विरारवरून गेलो, तिकडे गाडीच नाही. आपली ओका ती पण कॅन्सल झाल्या सोमवारची. म्हणून तात्काळ काढावी लागल्या गाडी, जास्त पैसे देऊन. आम्हाला अर्जंट जायचं आहे. रेल्वे आमची आणि भांडी कसा असं होत नाही. ते पण तिकीट मिळत नाही ओका गाडीला. तुम्ही कुठून आलात आता? विरारवरून. काय किती वाजता सुटलात तुम्ही? विरारवरून जवळजवळ मी 9:30ला निघालो घरात. किती दिवसापूर्वी तिकीट काढलेली? मी आता तात्काळमध्ये काढली सकाळी. आता कुठे जाणार आहात? कणकवली आहे तिकीट आता. म्हणजे नेमकं त्यांचं समजत नाही कसं कन्फर्मेशन करतात. तुम्ही तात्काळ काढताना काय समस्या आहे? तात्काळ काढते वेळी समस्या म्हणजे एकतर तिथे काही एजंट लोक किंवा काही लोक कमिशन बेसवर काही उभे असतात स्टेशनला. ते सामान्य माणसाला मिळत नाही. म्हणजे सामान्य माणसाला तिथे वेळ देऊन थांबावं लागतं. एक 12 मी स्वतः थांबलो आहे तिथे. आणि खरंच तुम्ही आता इंटरव्ह्यू काय किंवा जे काय पब्लिकला विचारताय ते खरंच पोचणार आहे की नुसती तुम्ही आमच्यासमोर हे थेट लाईव्ह मध्ये बघतायत लोक? ओके, थेट लाईव्ह बघतायत तर नक्कीच हे सरकारपर्यंत पोचावा अशी आमची अपेक्षा आहे. कुठच्या सरकारपर्यंत? केंद्र सरकार असं हे केंद्र सरकारच्या त्यांच्यात अधिकारातलं आहे ना. आणि राज्य सरकारला पण कळावं. खासदार काय करतात? खासदार काय करतात हेच प्रश्न आम्हाला तुम्ही विचारता. तर आम्हाला आता प्रश्न म्हटलं की ते झोपी गेलेले आहेत वाटते खासदार. हो नक्कीच. मतदान तुम्हीच करता? मतदान करतो आम्ही, जागरूक राहून करतो. पण त्यांचं कर्तव्य ते करत नाहीत.
म्हणजे पुढच्या वेळी बदल अपेक्षित आहे. बदल तर अपेक्षित आहे, झटका देणार, द्यावंच लागणार ना, तरच हे सरकार जागेवर येईल. खासदारांना झटका देणार असं व्यक्तव्य करतो. मॅडम केव्हा तिकीट काढल्यानं कुठे जात आहे तुम्ही? आम्ही तत्कालमध्ये तिकीट काढलेली आहे आणि मला स्वतःला पडलेला हा प्रश्न आहे की असं बुकिंग करायला गेलं तर होत नाही, पण तत्कालमध्ये तुम्हाला तिकीट मिळते म्हणजे अवेलेबल होते. पण हे कशा प्रकारे यांचं म्हणजे काय म्हणजे 960 रुपये तिकीट असेल तर 1200 रुपये, 300-500 रुपये घेतात आणि प्लस एक्स्ट्रा एजंटला द्यावे लागतात. तर आपण स्वतः तेवढ्या हे करू शकत नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे एवढी माणसं म्हणजे एवढ्या तिकीट लगेच फुल म्हणजे हार्डली 1 या 2 सेकंडमध्ये ते पूर्ण फुल होऊन जातं. आणि त्याच्यात एजंटचा किती हात असतो हा पहिला पाहिला पाहिजे ना, कारण जेवढा आहे तेवढा बहुतेक जण तर एजंट थ्रूच काढतात. कारण तिकीट आपण जर काढायला गेलो तर मिळत नाही, एजंट थ्रू काढायला गेलं तर तिकीट मिळते ऑनलाईन. येस, मग त्यांना कशी मिळते म्हणजे कुठेतरी काहीतरी आहे ना, गोलमाल आहे, गोलमाल आहे, गोलमाल आहे, ऑब्विसली गोलमाल आहे. कोण करतंय गोलमाल? आता कोण करतंय हे शोधण्याचं काम आता सगळ्यांनी करायला पाहिजे ना. केंद्र सरकारने शोधायला पाहिजे ना, रेल्वे कोणाच्या याच्यावर. या सगळ्या प्रतिक्रिया, तिकीट प्रतिक्रिया केंद्राविषयी आहेत, विद्यमान खासदाराविषयी, सरकारविषयी. खरं तर 12:10 झाले. मी B2 मध्ये आहे आणि तुतारी एक्सप्रेस ही सावंतवाडीच्या दिशेने रवाना झालेली आहे. ही सगळी दृश्य आहे, मी बॅकसाईडला दृश्य दाखवू इच्छितो. खरं तर AC मध्ये TC पाहिजे, तो TC कुठे दिसत नाही. आणि खरा नियम आहे रात्रीच्या वेळी TC चेकिंग करणे. TCची भूमिका काय ही पण सोशात वाटते. इथे TC पाहिजे, तो TC कुठे दिसत नाही. आणि खरा नियम आहे रात्रीच्या वेळी TC चेकिंग करणे. TCची भूमिका काय ही पण सोशात वाटते. इथे कोकण रेल्वेचे कर्मचारी नेमकं काय करतात त्याचं कारण आहे, इथं रिझर्वेशन आहे आणि अशा वेळी रिझर्वेशनमध्ये अन्य व्यक्ती घुसू शकत नाही. मात्र पर्याय नाही कोकणी माणसाला, कारण उद्या महाशिवरात्र आहे. सगळ्यात मोठा जो सण मानला जातो कोकणामध्ये तो कुडकेश्वर असेल, याशिवाय रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक ठिकाणी होणारे महाशिवरात्र ही साजरी होत असताना प्रचंड आणि तुबाक गर्दी जी आहे ही पाहायला मिळते. तुतारी एक्सप्रेसमध्ये याआधी गेलेली कोकण कन्या एक्सप्रेस ती पण तुबाक गर्दी होती. मात्र प्रश्नचिन्ह निर्माण होते पुन्हा एकदा, कोकण रेल्वे जी कोकणातून प्रवेश करते ती नेमकी कोणाची आहे? कोकणी माणसं जी आहे, कारण कोकणी माणसाने दमणी दिल्या आहेत. मात्र या फक्त तुतारी एक्सप्रेस असेल, कोकण कन्या एक्सप्रेस असेल आणि यानंतर जनशताब्दी एक्सप्रेस ह्या सोडता अन्य रेल्वे ह्या कोकणी माणसाच्या उपयोग यायचा हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो आहे. मात्र ह्या सगळ्या बाबतीत एक प्रश्नचिन्ह निर्माण होतं की रेल्वे नेमकी कोणाची? आणि जर इथले राजकारणी, इथले खासदार जर बघत असेल तर तुम्हाला यावर पर्याय काढायचा लागेल. मी इथंच थांबतो, तुम्ही बघत राहा फक्त कोकणसादलाईव्ह. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.